वेलकम बैक फ्रेंड्स टू वेगाबॉर्न डॉक्टर चैनल। आज का व्लॉग कोई ट्रैवल व्लॉग नहीं है, लेकिन आज का व्लॉग है टू शो यू द साइड इफ़ेक्ट्स ऑफ बीइंग अ यूट्यूबर। आप यूट्यूबर हो तो उसके साइड इफ़ेक्ट क्या हो सकते हैं वो बताऊंगा मैं आपको। बात ऐसा है कि हम तो बहुत वीडियोस बनाते हैं, तो वीडियोस देख देख के बीबी के मन में भी आ जाता है कि भाई उसका भी कोई वीडियो बनाओ। तो बीबी की भी फरमाइश आ गई कि मेरे लिए भी एक व्लॉग बनाओ। तो मेरे पास कोई ऑल्टरनेटिव नहीं है, मुझे तो बनाना ही है, क्योंकि जो बीबी से डरे यार वो कैसे करे इनकार। आप भले पाकिस्तान से लड़ाई कर लो, चाइना से वॉर कर लो, ट्रंप को गाली दे दो, उस्मान बिन लादेन को गाली दे दो, लेकिन बीबी से पंगा मत लेना। अगर पंगा लोगे तो फिर समझ लो क्या हो सकता है। तो मेरे पास कोई ऑप्शन नहीं है, ये वीडियो तो मैं बनाने वाला हूँ। आप लोग के पास ऑप्शन है कि अगर आप चाहिए तो बीच में से कट ले सकते हो। हाँ, लेकिन अगर आपको टिपिकल आगरी पद्धत का जो स्टाइल में जो आप भाकरी बनाते हैं कैसा बनाना देखना है और उसे चिकन ग्रेवी के साथ खाना है तो लास्ट तक बने रहिए। नमस्कार, मी डॉक्टर शोभा पाटील। आज तुम्हाला सांगणार आहे की तांदळाच्या भाकरी कशा बनवायच्या। त्या शक्यतो मी चुलीवरती बनवतो, पण ब्लॉकमध्ये ते शक्य नाही, म्हणून त्या गॅसवरती कशा बनवायच्या त्या मी तुम्हाला सांगणार आहे। आता मी गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, साधारण 1-1.25 ग्लास, आणि परातीमध्ये मी पटणीचं पीठ घेतलेलं आहे। तांदळाच्या भाकरी पटणीच्या खूपच छान लागतात, म्हणून मी आज लाल पटणी घेतलेली आहे आणि हे त्याचं पीठ आहे। आणि मी उन्हवणी घेणार आहे, त्याला म्हणजे खोय किंवा उन्हवणी म्हणतात, म्हणजे पीठ भिजवण्याच्या प्रक्रियेला आम्ही उन्हवणी म्हणतो किंवा खोय म्हणतो। आणि मी तेच आता घेणार आहे आणि हे पीठ त्याच्यात टाकणार आहे। जसं हे उकळेल तसं मी ते पीठ त्याच्यात टाकणार आहे। आता आपण उन्हवणी घेतलेलं आहे आणि छानपैकी ते झालेलं आहे। आता मी ह्याच्यामध्ये ते ओतणार आहे आणि त्याचं मी हे पीठ मळणार आहे। ॲक्च्युली कसं असतं की गरम गरम असतानाच ते मळायचं असतं, म्हणजे मग ते छान होतं। आणि आता हे चिकटलेलं आहे, पण ते चिकटलेलं आपण ह्याच्याने काढणार आणि म्हणजे ते वाया नाही जाऊ द्यायचं, ते असं छानपैकी काढायचं असतं। आता आपलं ह्याचं काम झालेलं, आता हे ठेवून देऊया। आणि मी आता ह्याच्यामध्येच पाणी घेणार आहे, म्हणजे उरलेलं पीठ सुद्धा आपल्याला वापरायला भेटेल। आणि आता मी गरम गरमच ते मळणार आहे आणि छानसं ते अगदी मस्तपैकी मऊ मळून घ्यायचं, म्हणजे भाकरी आपल्या एकदम छान येतात। घेताना आपल्याला थोडं थोडं पाणी घ्यावं लागतं। हे पाणी थंड घेतलेलं आहे मी। आता पीठ मळून घेतलेलं आहे, एकदम सॉफ्ट झालेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला भाकरी वळायला ते आता एकदम इझी जाणार आहे। आता हा मी ह्याला चारा बोलतात, आता हा मी चारा बनवते। ह्याची सुद्धा एक विचित्र अशी म्हणजे वेगळी अशी पद्धत असते चारा बनवण्याची। हा अशा पद्धतीनेच बनवला जातो आणि त्याच्यानंतर आपण मग म्हणजे तो थोडासा मोठा होतो आणि मग आपण ती भाकरी बनवायला सुरुवात करतो। आणि ही भाकरी आपण पाण्यावरती करणार आहोत, पिठावरती नाही। ही भाकरी पूर्णपणे पाण्यावरती बनवतो। ही सुद्धा एक कलाच आहे एक प्रकारची। आता ही भाकरी तळ हाताने बनवणार आहे, बोटांनी फक्त तिला मी शेप देणार आहे, म्हणजे आपली भाकरी गोलच होते आणि दिसायलाही खूप छान दिसते। आता आपली भाकरी पूर्ण व्हायला आली आहे आणि आता आपण ती उपडी करून नंतर तव्यात मध्ये मी टाकणार आहे। तव्यावरती थोडासा तेल लावून घेते, म्हणजे आपली भाकरी चिकटणार नाही। एकदाच लावून घेणार आहे तेल, परत नाही, फक्त एकदाच।
ॲक्च्युली या भाकरी चुलीवरच्या खूपच छान लागतात आणि चुलीवर बनवण्याची मजा पण काहीतरी अलग असते. तिथे तवा नसतो, तिथे खापरी असते, मातीची खापरी. तर आमच्यावर चुलीवरती तीच वापरतात, पण ती गॅसवरती चालत नाही म्हणून आम्ही गॅसवरती तवा वापरतो आणि चुलीवरती आम्ही खापरीच वापरतो. पूर्वी शक्यतो लाल तांदळाच्याच भाकरी असायच्या. पटणी, ह्या तांदळांना पटणी म्हणतात. आता ही भाकरी आपली एकदम छान शिजलेली आहे. आता हे मी टोपलीमध्ये ठेवली. आम्ही शक्यतो टोपली अशीच वापरतो, म्हणजे ही टोपलीच जास्त चांगली असते भाकरींसाठी. आणि साईडला याच्यासाठी ठेवल्यात की मग त्या चिकटत नाहीत, ते वाफ निघून जाते आणि मग थोड्या वेळाने मग त्या एकावर एक आपण अशा ठेवून देतो. आता याच्यावर चिकन असेल तर खूपच छान मजाही लागते खायला. आत्ताच बनवलेली आपण भाकरी चिकन बरोबर मी आता खाणार आहे आणि त्याची टेस्ट कशी झालेली आहे ती तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग टेस्ट करूया. वाव, अतिशय सुंदर, छान.